प्रणाम. मनाची अस्वस्थता आणि अतिविचार ही आपल्यापैकी बहुतेकांना जाणवणारी एक मुख्य आणि खोल समस्या आहे. आपल्यापैकी बहुतेकांच्या आयुष्याचा हा एक शांत पण आतल्या आत बॅकग्राऊंडला सतत चालणारा संघर्ष आहे. बाहेरून सगळं व्यवस्थित दिसतं, पण आत मात्र मन अशांत राहतं. मनाला विश्रांती मिळत नाही. आज याच अनुभवाकडे आपण प्रामाणिकपणे पाहणार आहोत, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण कधीकधी समस्या सोडवण्यापेक्षा तिला नीट समजून घेणं जास्त महत्त्वाचं आणि जास्त उपयोगी ठरतं. मनाची अस्वस्थता विचारांमुळे सुरू होत नाही, तर बरेचदा ती विचारांच्या आधीच अस्तित्वात असते. एखादी घटना, एखादं वाक्य, एखादी आठवण किंवा कधीकधी काहीही ठोस कारण नसतानाही आपल्याला आपल्या आत एक बेचैनी जाणवते. मनाला तो बेचैनीचा ताण सहन होत नाही. म्हणून ती समजून घेण्यासाठी, तिच्यावर काही उपाय शोधण्यासाठी किंवा त्या बेचैनीतून सुटण्यासाठी मन विचारांची निर्मिती सुरू करतं. म्हणजे मन त्या अस्वस्थतेला शब्द देतं, त्याची कल्पना करतं, त्याला वेगवेगळ्या शक्यता देण्याचं काम करतं. म्हणून अतिविचार करणं, ओव्हर थिंकिंग हे कारण नसून आपल्या आतल्या अस्वस्थतेचा तो एक परिणाम आहे. या प्रक्रियेत मन सतत काहीतरी शोधत असतं. ते उत्तरं, आश्वासनं, नियंत्रण किंवा दिलासा शोधत असतं. नेमकं काय चुकतंय, हे असं का झालं, पुढे काय होईल, मला काय करायला हवं होतं, असे प्रश्न एकामागून एक येत राहतात. अशा वेगवेगळ्या शक्यता मांडत असताना, जुन्या आठवणी उकरून काढत असताना, भविष्यातले धोके किंवा अपेक्षा रंगवत असताना आपल्या मनाला आशा असते की विचारांच्या माध्यमातून हे प्रश्न सुटले की आपली अस्वस्थता संपेल. पण प्रत्यक्षात विचार जितके वाढतात तितकी आपल्या आतली घालमेल आणखी वाढते. ती अधिकच गुंतागुंतीची होते. म्हणून अतिविचार ही मूळ समस्या नाही, ते एक लक्षण आहे. जसं शरीरात कुठे काही दुखणं असेल तर आपल्याला वेदना जाणवतात, तसंच आपल्या आत कुठे काही अस्वस्थता असेल तर ती विचारांच्या रूपात प्रकट होते. आता ही अस्वस्थता कधी भीतीची असते, तर कधी अनिश्चिततेची असते. कधी स्वतःबद्दलच्या संशयाची असते, तर कधी ती जीवनावर आपलं नियंत्रण नसल्याच्या जाणिवेतून निर्माण होते. मन त्या अस्वस्थतेला थेट अनुभवण्याऐवजी विचारांच्या माध्यमातून तिच्याशी लढत राहतं. मन त्या अस्वस्थतेच्या हालचालींना वेगवेगळे शब्द देतं, त्यांचं चित्र रंगवतं, त्यांच्याभोवती वेगवेगळ्या कथा विणतं. त्यामुळे आपल्याला दिसायला ते विचारांचं एक भलं मोठं जाळं दिसतं, पण मुळात ती असते एक न बोललेली, न समजलेली अंतर्गत अस्वस्थता, एक बेचैनी, रेस्टलेसनेस. अतिविचार हा त्या अस्वस्थतेचा, त्या बेचैनीचा एक नैसर्गिक परिणाम आहे. आता ही अस्वस्थता सगळ्यांनाच जाणवते का? तर नाही. ती फक्त विशिष्ट प्रकारच्या मनांनाच जास्त स्पर्श करते, त्यांनाच ती जास्त जाणवते. म्हणजे ज्या व्यक्ती स्वभावतः संवेदनशील असतात, अंतर्मुख असतात, विचारपूर्वक वागतात आणि आयुष्याला हलक्यात न घेता जबाबदारीनं जगण्याचा प्रयत्न करतात, अशा व्यक्तींनाच ही अस्वस्थता जास्त जाणवते. त्यांचं मन सतत जागं असतं, सजग असतं आणि ही सजगता, ही जागरूकताच त्यांना इतरांपेक्षा जास्त जाणवायला लावते, फील करायला लावते. ह्या व्यक्ती फक्त बाहेरच्या घडामोडींवरच नाही, तर त्यांच्या सूक्ष्म परिणामांवरही लक्ष देत असतात. एखादं वाक्य, एखादी प्रतिक्रिया,
एखाद्याचा बदललेला सूर, हे सगळं त्यांना आतून लगेच जाणवतं. इतरांच्या भावना ते सहज ओळखतात. अशा व्यक्तींचं मन फक्त आत्ता काय घडलं इतक्यावरच थांबत नाही. ते याचा अर्थ काय, याचा परिणाम पुढे काय होईल, यातून मी काय शिकायला हवं, अशा वेगवेगळ्या शक्यतेच्या पातळ्यांवर विचार करत राहतात. अशा व्यक्ती स्वतःकडून जास्त जबाबदारीची अपेक्षा ठेवतात. म्हणजे समोरची व्यक्ती कशीही वागली तरी मीच अधिक समजूतदारपणे वागायला हवं, माझ्याकडून कुठलीही चूक होऊ नये, अशी आतली शिस्त आणि जबाबदारी त्यांच्या मनावर सतत एक दडपण ठेवत असते. इतरांची भावना दुखावू नये, कुणाला त्रास होऊ नये, सगळं नीट व्हावं, या काळजीत त्यांचं मन विश्रांती घ्यायला विसरतं. ही सततची सजगताच हळूहळू त्यांना दमवून टाकते, थकवून टाकते. त्यामुळे थकलेलं मन लवकर अस्वस्थ होतं आणि मग त्याच्या परिणामी मनात विचारांची गर्दी सुरू होते. ओव्हर थिंकिंग सुरू होतं. याचा अर्थ आपल्या मनाची अशी सजगता, संवेदनशीलता आणि जबाबदारीने वागण्याची वृत्ती चुकीची आहे, तो काही दोष आहे किंवा तो काही आपला कमकुवतपणा आहे, असं नाही. उलट ही खूप चांगली गोष्ट आहे. ते आपले गुण आहेत. ते आपल्या परिपक्वतेचं, प्रगल्भतेचं लक्षण आहेत. जागरूकता, संवेदनशीलता आणि जबाबदारी हे गुण स्वतःमध्ये समस्या नाहीत. पण जेव्हा या जागरूकतेला आतून आधार देणारं स्थैर्य नसतं, त्याला स्वीकाराची आणि विश्रांतीची जोड मिळालेली नसते, मन जेव्हा स्वतःला सावरायला शिकलेलं नसतं, तेव्हा आपले हेच गुण आपल्या मनासाठी ओझं बनतात आणि नंतर अस्वस्थतेच्या रूपात व्यक्त होतात. आता ही अस्वस्थता कधी जास्त वाढते? ती ठराविक वेळीच वाढते असं नाही, पण काही विशिष्ट वेळी ती जास्त जाणवते. म्हणजे जेव्हा बाहेरची गडबड थांबलेली असते, विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी, एकांतात, काम संपल्यावर किंवा काहीतरी अपूर्ण राहिलं असेल तेव्हा मन जास्त धावायला लागतं. दिवसभर वेगवेगळी कामं, माणसं, जबाबदाऱ्या, आवाज यांच्यामध्ये मन गुंतलेलं असतं. त्या सगळ्या गडबडीत आतली अस्वस्थता थोडी झाकली जाते. पण ज्या क्षणी बाहेरच्या या सगळ्या हालचाली थांबतात, त्या क्षणी मनाला स्वतःशी सामना करावा लागतो. तेव्हा ती आत दडलेली अस्वस्थता वर येते आणि विचारांची गती अचानक वाढते. विशेष म्हणजे जेव्हा काहीतरी अपूर्ण राहिलेलं असतं तेव्हा मनाला विश्रांती मिळत नाही. म्हणजे एखादा निर्णय टाळलेला असतो, एखादी गोष्ट मनात साठवून ठेवलेली असते, एखादी भावना व्यक्त न करता आतल्या आत दडपलेली असते, तेव्हा या सगळ्या गोष्टी मनातल्या मनात न संपलेली वाक्य, न मिटलेली वर्तुळं तयार करत राहतात. शांततेच्या क्षणी ही वर्तुळं पुन्हा पुन्हा फिरू लागतात. तसंच भविष्याविषयी जाणवणारी अनिश्चितता ही सुद्धा या अस्वस्थतेला वेग देते. पुढे काय होईल? आपण योग्य निर्णय घेतोय का? आपल्या हातात, आपल्या नियंत्रणात काही आहे का? या प्रश्नांची उत्तरं नसतील तर मन सतत पुढे धावू लागतं. ते वर्तमान क्षणात राहू शकत नाही. म्हणून अस्वस्थता जेव्हा वाढते तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट होते, ती ही की त्या क्षणी आपला संपर्क आत्ताच्या क्षणाशी तुटलेला असतो. आपला संपर्क या आत्ताच्या वर्तमान क्षणाशी तुटलेला असतो. मन एकतर भूतकाळात अडकलेलं असतं, नाहीतर भविष्यात पळत असतं. अस्वस्थता ही त्या वर्तमान क्षणाशी तुटलेल्या संपर्काची एक आतली खूण आहे, एक प्रकारे एक सूचना आहे. नंतरची गोष्ट अशी की
मनाची अस्वस्थता आणि अतिविचार ही फक्त आपल्या डोक्यातली, मेंदूतली समस्या नाही. बरेचदा आपला समज असा असतो की विचार जास्त झाले की त्रास होतो. पण प्रत्यक्षात विचार ही अगदी शेवटची पायरी, शेवटचा टप्पा असतो. त्याआधी आपल्या आतल्या रचनेत बऱ्याच घडामोडी, बऱ्याच हालचाली सुरू झालेल्या असतात. म्हणजे आपल्या भावना, आपलं शरीर आणि आपलं मन या तिन्ही स्तरांवर एकत्रितपणे हालचाल सुरू असते. आणि त्या हालचालींचं प्रतिबिंबच विचारांच्या रूपात आपल्याला दिसत असतं, जाणवत असतं. ही हालचाल कधी भावनांमधून सुरू होते, तर कधी दाबून ठेवलेली भीती, न बोललेला राग, अपराधभाव, स्वतःबद्दलची शंका किंवा असुरक्षिततेची भावना यांमधून सुरू होते. या भावना थेट शब्दात येत नाहीत, पण त्या आत काम करत राहतात. मन त्या भावनांना थेट अनुभवण्याऐवजी त्यांना समजून घेण्यासाठी आणि त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी विचार तयार करतं. आपण बाहेरून पाहतो की विचार वाढत आहेत, पण मुळात चालू असते ती भावनिक अस्वस्थता, इमोशनल रेस्टलेसनेस. बहुतांशी ही अस्वस्थता आधी आपल्या शरीरात जाणवते. म्हणजे छातीत घट्टपणा आणि पोटात जडपणा जाणवणं, मान आणि खांद्यांमध्ये ताण जाणवणं, श्वास उथळ अनियमित होणं, हे सगळं शरीराच्या पातळीवरचे संकेत असतात. शरीर आधी प्रतिक्रिया देतं आणि मन नंतर त्याला अर्थ देतं. म्हणजे शरीरात निर्माण झालेल्या तणावाला मन विचारांची भाषा देतं. त्यामुळे समस्या विचारांमध्ये दिसते, पण तिचं मूळ हे शरीर आणि भावनेच्या पातळीवर असतं. म्हणून विचार थांबवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी ही हालचाल आपल्या आत कुठून येते हे पाहणं अधिक उपयोगी ठरतं. आणि तिथे लक्ष गेलं की विचार आपोआप सैल व्हायला लागतात, कमी व्हायला लागतात. आता मुख्य प्रश्न असा आहे की विचारांचं हे चक्र सतत का चालू राहतं? तेच विचार पुन्हा पुन्हा रिपीट का होत राहतात? तर इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्या मनाची मूलभूत प्रवृत्ती, एक मूलभूत गरज ही शांतता किंवा ज्ञान शोधण्याची नाही, तर त्याही अगोदर सुरक्षितता शोधण्याची असते. आपल्या मनाची मूलभूत प्रवृत्ती ही सुरक्षितता शोधण्याची असते. अनिश्चितता, बदल किंवा आपल्या हाताबाहेरची परिस्थिती मनाला अस्वस्थ करते. जिथे अनिश्चितता आहे तिथे मनाला धोका जाणवतो आणि ते लगेच सतर्क होतं. बदल, अपूर्णता किंवा नियंत्रणाबाहेरची परिस्थिती आली की मनाला आधार लागत असतो. त्या क्षणी त्या आधारासाठी मन लगेच विचारांकडे वळतं. आपलं पुढे काय होणार? आपण काय तयारी ठेवायला हवी? कुठे चूक होऊ शकते? आपण ठीकठाक राहू का? परिस्थिती आपल्या हातात आहे का? हे वारंवार तपासणं मनाला आवश्यक वाटायला लागतं. मग मन विचारांच्या माध्यमातून तयारी करायला लागतं, अंदाज बांधायला लागतं, नियंत्रण शोधायला लागतं. अशा विचारांच्या माध्यमातूनच मन स्वतःला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतं. मनाचा असा हा प्रयत्न अजिबात चुकीचा नाही, तो अगदी स्वाभाविक आहे, अगदी मानवी आहे. आणि बऱ्याच वेळा असा विचार उपयोगी पण असतो. पण जेव्हा आपल्या आतून स्थिरता नसते तेव्हा अडचण निर्माण होते. जेव्हा मनाला आतल्या पातळीवर कुठलाही शांत आधार मिळत नाही तेव्हा ते ह्या विचारांनाच आधार मानू लागतं. आपण पुरेसा विचार केला तर सगळं आपल्या हातात येईल अशी त्याला एक अपेक्षा असते. पण प्रत्यक्षात विचार वाढले तरी आतली अनिश्चितता कमी होत नाही.
उलट प्रत्येक नव्या विचारातून आणखी वेगवेगळ्या शक्यता, आणखी वेगवेगळे धोके, आणखी वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात. ह्या विचारांचं एक चक्र तयार होतं. चक्र म्हणजे पहिले अस्वस्थता येते, नंतर मन सुरक्षितता शोधतं, त्यामुळे विचार वाढतात. विचारांनी थोडा वेळ आधार मिळतो, पण स्थैर्य नसल्यामुळे पुन्हा ती अस्वस्थता परत येते आणि पुन्हा तेच चक्र सुरू होतं. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी की असं विचारचक्रात अडकणं हा काही आपला दोष नाही. हा दोष नसून ही आपली एक सवय बनलेली आहे. हा एक पॅटर्न बनलेला आहे. जोपर्यंत आतल्या पातळीवर स्थिरता तयार होत नाही, तोपर्यंत मन विचारांच्या आधारावरच उभं राहण्याचा प्रयत्न करत असतं. आणि त्यामुळेच ओव्हरथिंकिंग, अतिविचार पुन्हा पुन्हा चक्राच्या रूपाने सुरू राहतात इतकंच. आता पुढचा स्वाभाविक आणि महत्त्वाचा प्रश्न समोर येतो की यावर उपाय काय? आपला आतापर्यंतचा अनुभव सांगतो की अतिविचार थांबवण्यासाठी केलेला कुठलाही उपाय जास्त वेळ टिकत नाही. त्याचा तात्पुरता उपयोग होतो, पण काही वेळेनंतर विचारचक्र पुन्हा सुरू होतं. याचं कारण असं की अतिविचारांचं मूळ कारण जी अस्वस्थता आहे तिच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. म्हणून डायरेक्टली विचार थांबवण्याऐवजी त्यांच्या मुळात असलेल्या या अस्वस्थतेशी कसं वागायचं, तिला कसं हाताळायचं ते समजून घेणं अधिक महत्त्वाचं आणि अधिक उपयोगी ठरतं. अस्वस्थ मनाशी लढण्याची नकळतपणे तयार झालेली आपली एक सवय असते. म्हणजे विचार थांबवायचे, मन शांत करायचं, विचार करू नको असं स्वतःला वारंवार बजावत राहायचं. हा जो संघर्ष आहे, खरं म्हणजे हा संघर्षच अस्वस्थतेला अधिक बळ देतो, जोर देतो. मन आधीच तणावात असतं आणि त्याच्यावर आपण अजून एक दडपण टाकतो. म्हणून पहिली पायरी म्हणजे अस्वस्थतेशी चाललेला आपला झगडा, आपला संघर्ष थांबवणं आणि तिला स्पष्टपणे ओळखणं. तिला स्पष्टपणे ओळखणं म्हणजे अस्वस्थतेला कुठलंही लेबल न लावता ती जशी आहे तशी, ज्या स्वरूपात आहे त्या स्वरूपात तिची उपस्थिती मान्य करणं. म्हणजे आता माझं मन अस्वस्थ आहे हे प्रामाणिकपणे, प्रांजळपणे मान्य करून तिच्याकडे शांतपणे पाहणं. तिला योग्य पण ठरवायचं नाही आणि चूक पण ठरवायचं नाही. कारण आपण नाकारलं की ती आत दडून बसते आणि स्वीकारलं की ती आणखी वाढून आपलं मन व्यापून टाकते. आणि नुसतं शांतपणे पाहिलं की ती थोडी सैल होते, थोडी कमी होते. ही झाली पहिली पायरी. पुढची पायरी म्हणजे प्रत्येक विचाराला प्रतिसाद देण्याचा आग्रह सोडणं. प्रत्येक विचाराला उत्तर देण्याची गरज नसते. मन जेव्हा अस्वस्थ असतं तेव्हा विचार आपल्याला प्रश्नासारखे वाटतात. लगेच उत्तर दिलं नाही तर काहीतरी बिघडेल असं आपल्याला वाटत राहतं. पण प्रत्यक्षात अनेक विचार असे असतात की ते उत्तर मागतच नाहीत. ते फक्त आपल्या आतल्या बेचैनीच्या हालचालींचे प्रतिध्वनी असतात, इकोज असतात. त्या प्रतिध्वनींना न पकडता त्यांना फक्त येऊ देणं आणि जाऊ देणं. त्यांच्याकडे पाहताना एक साक्षी भाव ठेवण्याचा प्रयत्न करणं. आता इथे शरीर आणि आपला श्वास हे खूप महत्त्वाचे आहे. कारण मन नेहमी भूतकाळात किंवा भविष्यात असतं, पण आपलं शरीर हे नेहमी आत्ताच्या वर्तमान क्षणात असतं. म्हणून श्वास जाणवणं, पायांचा जमिनीला होणारा स्पर्श जाणवणं, शरीरातला ताण लक्षात घेणं, हे सगळं मनाला परत वर्तमान क्षणात आणतं.
ही काही एखादी टेक्निक नाही, तर हे म्हणजे अगदी नॅचरली वर्तमान क्षणात परत येणं आहे. आणि मन जेव्हा वर्तमानात येतं तेव्हा त्याला विचारांच्या आधाराची गरज कमी पडते. त्यामुळे विचारांची पकड आपोआप हळूहळू सैल होते आणि अगदी स्वाभाविकपणे विचार कमी होतात. आपण जेव्हा अस्वस्थतेला, विचारांना, शरीराला असं शांतपणे पाहायला शिकतो तेव्हा मनावरचं दडपण आपोआप कमी होतं आणि त्या मोकळ्या जागेतूनच आपल्या आत स्थिरता आपोआप उगम पावते. म्हणजे अस्वस्थतेची जागा ही स्थिरता घेते. अशा पद्धतीने, अशा दिशेने आपण जर ही गोष्ट हाताळली तर ती परिणामकारक आणि दीर्घकाळ टिकणारे चांगले रिझल्ट देते. अर्थातच सुरुवातीला थोडासा प्रयत्न करावा लागतो. नंतर असं करता करता याची पण एक सवय तयार होते, याचा पण एक पॅटर्न तयार होतो आणि नंतर पुढे ते अगदी सहज होतं. एक शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट अशी की विचार, भावना आणि इच्छाशक्ती, थिंकिंग, फिलिंग आणि विलिंग हे आपल्या मनाचे 3 स्वाभाविक पैलू आहेत. विचार, भावना आणि इच्छाशक्ती हे आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनाचे 3 स्वाभाविक पैलू आहेत. त्यामुळे आपण जास्त विचार करतो याचा अर्थ आपल्या आत काहीतरी बिघडलं आहे असं नाही. कदाचित इतर 2 पैलूंच्या तुलनेत म्हणजे भावना आणि इच्छाशक्तीच्या तुलनेत आपल्या विचाराचा पैलू थोडा जास्त विकसित झाला आहे. आपल्यात विचारांचं प्राधान्य थोडं जास्त आहे. म्हणजे आपली मानसिक प्रकृती ही विचारप्रधान आहे. त्याला फक्त योग्य दिशा, योग्य आधार आणि थोड्या जागरूकतेची गरज आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि खरं सांगायचं तर आपल्याला अडचण अतिविचारांची नाही, तर त्रासदायक विचारांची आहे. हे विचार अस्वस्थतेतून निर्माण होतात म्हणून ते आपल्याला थकवतात, त्रास देतात. पण जेव्हा या अस्वस्थतेची जागा स्थिरता घेते तेव्हा त्या स्थिरतेतून, त्या शांततेतून निर्माण झालेले विचार आपल्याला शांतता, प्रसन्नता आणि आनंद देतात. ते शत्रू राहत नाहीत, तर ते आपले चांगले सहकारी, चांगले मित्र बनतात आणि आपलं जीवन आणखी चांगल्या प्रकारे संचालित करतात. आपल्याला आणखी परिपक्व आणि वैचारिकदृष्ट्या अधिक समृद्ध बनवतात. प्रणाम. धन्यवाद.